राज्यामध्ये पुन्हा एकदा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होणार असल्याचं शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी ठामपणे सांगितलेलं आहे। जनतेच्या मनातील मुख्यमंत्री कोण असं जनतेला आजही विचारलं तर जनता एकनाथ शिंदे यांचंच नाव घेईल असं दावा दादा भुसे यांनी केलाय। त्यामुळे भविष्यामध्ये लिहिलेलं असेल तर पुन्हा महाराष्ट्राचं नेतृत्व एकनाथ शिंदे करताना दिसतील असं वक्तव्य भुसे यांनी केलंय आणि त्यामुळेच चर्चांना उधाण आलेलं आहे। नंदुरबारमध्ये आयोजित प्रचार सभेत त्यांनी हे विधान केलंय। आजही जनतेला जर तुम्ही विचारलं की तुमच्या मनातला मुख्यमंत्री कोण, तर आजही जनता सांगेल की त्यांच्या मनातला मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब आहेत। आणि काळजी करू नका, भविष्याच्या इतिहासामध्ये काय लिहिलेलं असेल, परत एकदा या महाराष्ट्राचं नेतृत्व माननीय एकनाथजी शिंदे साहेब करताना आपण सर्वजण त्या ठिकाणी पाहणार आहोत।